राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीमधील आपल्या भाषणामध्ये केलेल्या मला सत्तेची हाव नाही, मी सत्तेसाठी हपापलेला कार्यकर्ता नाही या विधानावरून आता उद्धव ठाकरे गटानं त्यांच्यावर जहरी टीका केली आहे. अजित पवार हे 4 वेळा आमदार म्हणून निवडून आल्यानंतर कधी बारामतीच्या होमग्राऊंडवर स्वतःचं अशा पद्धतीनं स्वागत करून घेतल्याचं दिसलं नाही अशी आठवण ठाकरे गटानं सामनाच्या अग्रलेखातून करून दिली आहे. तसंच अजित पवारांचा सामनामधून खरपूस समाचार देखील घेण्यात आलाय. किमान 4 वेळा अजित पवार हे उपमुख्यमंत्री झाले आणि शरद पवार यांच्या कृपेने त्यांनाही सर्व सत्तेची पदं मिळत गेली. त्यावेळी अजितदादांनी होमग्राऊंडवर स्वतःचं अशा पद्धतीनं स्वागत करून घेतल्याचं दिसलं नाही. उलट त्यांनी कार्यकर्त्यांना जरबेत सांगितलं की सत्कार हार तुरे वगैरे नकोत, कामाला लागायचंय. पण भाजपच्या पलंगावर गेल्यापासून अजित पवारांना सत्काराचे वेड जडलं आहे अशा शब्दात अजित पवारांवर सामनामधून निशाणा साधण्यात आलाय. तसंच एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उदात्त विचारानं पक्षाबाहेर पडलेले नाहीत तर ईडी, इन्कम टॅक्स, CBI वगैरेंच्या चौकशा नकोत या भयानं त्यांनी गुडघे टेकलेत हे बारामतीकरांना ठाऊक असल्याचंही ठाकरे गटानं म्हटलंय. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 24.